रत्नागिरी शहरातील मिरकवाडा येथील जामा मशिदीमध्ये कुराण पठण शिकण्यासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या वृद्ध मौलवीला विशेष पोक्सो न्यायालयानं गुरुवारी 1 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली आहे। ही घटना 28 फेब्रुवारी 2021 रोजी रात्री 8 ते 9 वाजता घडलेली होती। अलिमिया मोहम्मद सोलकर वय 74 राहणार मारुती मंदिर रत्नागिरी असं शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपी मौलवीचं नाव आहे। त्याच्या विरोधात पीडितेने शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली होती। यानुसार अल्पवयीन पीडिता ही 28 फेब्रुवारी 2021 रोजी रात्री मिरकवाडा येथील जामा मशीदमध्ये कुराण पठण शिकण्यासाठी गेलेली होती। तेव्हा तेथील मौलवी अलिमिया सोलकरनं तिला तेथील बाथरूममध्ये नेऊन तिचा विनयभंग केलेला होता। ही बाब पीडितेनं तिच्या पालकांना सांगताच त्यांनी मौलवी विरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली होती। तक्रारीवरून पोलिसांनी अलिमिया विरोधात गुन्हा दाखल केलेला होता। यावरून मौलवीला 1 वर्षाचा कारावास झालाय।